सर नमस्कार. नमस्कार. सर तुमचं नाव सांगा. शेख सिराज अहमद. कुठून आले सर? राहणार सोपा. सोप्यावरून आले. तालुका पारनेर. काय त्रास होत होता? मग ही नस दबलेली होती डाव्या पायाची आणि कमरेमध्ये आणि गर्दनमध्ये प्रॉब्लेम. मानेमध्ये प्रॉब्लेम? मानेमध्ये कधीपासून त्रास होता? हे कमीत कमी 2-4 वर्ष झाली. अच्छा. आपल्या ट्रीटमेंट बद्दल कसं कळालं होतं? हे इंस्टाग्रामवरून व्हिडिओ पाहून आलतो. अच्छा. आज किती ट्रीटमेंट आपली? दुसरी. पहिल्या ट्रीटमेंट नंतर किती आराम वाटतो? 80% फरक पडला मला. 80% फरक वाटतो. काय त्रास कमी झालाय? संपूर्ण एकदम म्हणजे फ्री वाटायला लागलं. पहिले गर्दन आखडायची, हे दुखायचं, मग परत हे पायाचा प्रॉब्लेम व्हायचं. आता 80% मला फरक पडलेला आहे. अच्छा, 80% आराम वाटतो. 80% फरक. आज दुसरी ट्रीटमेंट आहे ना? दुसरी ट्रीटमेंट. ठीक.